साळवे माझ्यासोबत आहेत, ते तुम्हाला सांगतील कशा प्रकारे त्यांच्यावरती अन्याय झालाय। त्या संदर्भातल्या बातम्या आल्यात, त्या संदर्भातल्या व्हिडिओ आलेत, त्या संदर्भातला हॉस्पिटलचा व्हिडिओ आलाय। एवढे पुरावे असताना जेव्हा मी डीवायएसपीला फोन करतो तर ते म्हणतात असं काही घडलं नाही, असं ते सांगतायत। आरोपी सांगणारे तर आम्ही मारलंय, का चौकशी केली नाही सीसीटीव्हीची, का तिकडल्या कार्यकर्त्याचे स्टेटमेंट घेतले नाहीत, हा असणारा आमचा या माध्यमातून प्रश्न आहे। सुनील साळवे हे समाजातले झुंजार कार्यकर्ते, लढाऊ कार्यकर्ते, 54 वर्षाच्या आंबेडकरी बौद्धाचारी कार्यकर्त्यावरती, राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यावरती जर हे बेभामपणे तुटून पडत असतील, हे कुणाच्या इशाऱ्यावरती आहे, कुणाची सुपारी घेऊन आमचा कार्यकर्ता उद्ध्वस्त करायला निघाला, कुणाची सुपारी घेतली चळवळ उद्ध्वस्त करण्याची, याचं उत्तर घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत। याद राखा, आमच्या 54 वर्षाच्या लढाऊ कार्यकर्त्याचं तुम्ही रक्त काढलेलं आहे, हे कदापि आम्ही खपून घेणार नाहीत। सुनील साळवे हे झालेल्या घटनेबद्दल तुम्हाला सांगतील की कशी घटना घडली। साहेबांना मी या ठिकाणी एकच सांगतोय, 16 तारखेला मुधलवाडी येथे भीम जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला होता। त्या कार्यक्रमामध्ये मी स्वतः गेलो होतो। कार्यक्रम झाल्यानंतर मी घरी आलो आणि 10:30ला मला पोलीस स्टेशनहून फोन आला की सुनील भाऊ तुम्ही येथे या, कारण मी वंचित बहुजनचा तालुका अध्यक्ष आहे पैठण तालुक्याचा। आणि तिथं आल्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेलो असताना मी साहेबांना बोललो, साहेब मी वंचित बहुजन तालुका अध्यक्ष आहे आणि या पोरावर कुठली कारवाई करू नका। पण त्यांना विचारलं असता मी, बाळांनो काय झाले, ते म्हणले साळवे साहेब इथं एकच झाले की तिथला जो कार्यकर्ता आहे शिवसेनेचा कार्यकर्ता होता, त्याचं नाव लबडे होतं, तो गाडीला आडवा पडला आणि तो म्हणजे महारा मांगाचे गाणे बंद करा आणि बनाएंगे मंदिर हे गाणं लावा। आणि या कारणासह तो माणूस पुढचा दारू प्यायला होता। जयंती स्तब्ध झाली आणि पोलीस स्टेशननंतर मला फोन आला। मी गेलो तिथं, साहेबांना म्हणलं साहेब या पोरांना सोडू द्या, कुणावरही गुन्हे करू नका, हे आमच्या तालुक्यातले पोरं आहेत। साहेबांनी मला सांगितलं तिथं कशाला आला, म्हणजे नाक घासत आला, म्हणजे तू कुठला काय, आरवच्या भाषेत मला शिवीगाळ दिली। तरी साहेबांनी मी सांगतो साहेब गुन्हे दाखल करू नका। साहेबांनी मला जी डायरेक्ट धरलं का बास लगेच आतमध्ये नेलं आणि 4 जणांनी मला डायरेक्ट, जसं तुम्ही चित्रपट पाहिला असेल मित्रांनो, जे भीम तसं मला मारलं गेलं। माझ्या डोक्यातली केस उपटली, माझ्या नाकावर लाथा मारल्या, माझ्या मूत्राशयावरले केस उपटण्याचे प्रयत्न केला आणि पुन्हा सांगितलं भाड खाओ, लय भारी भाषण करतो काय माझ्यापेक्षा, आम्ही दोघं एका मंचावर होतो साहेब। एकूण नागरगोजे नावाचा हलकट पोलीस अधिकारी बाबासाहेब सांगत होता आणि दुसऱ्या स्टेजवर मी मनोवादी वृत्तीचा मनुस्मृती जे बाबासाहेब इथून कसे संपले, इथं बुद्ध धर्म कसा संपला हे समजून सांगत होतो। आणि हा डाव धरून त्यांनी मला इतकं मारलं की माझी जगण्याची इच्छा नाही। पण आज खरंच ह्या शब्दाला कोणते टावं फोडलाय, आज अख्खा महाराष्ट्र ढवळलाय। आज मी केदारे साहेबांकडे आलो, केदारे साहेबांनी माझं मनोगत सगळं ऐकून घेतलं। साहेब मला महाराष्ट्रातून न्याय हवा आहे, मी कुणाला मॅनेज होणार नाही, मी एक बोधाचारी आहे, मी कुणाचा रुपये घेत नाही, मी कुणाला कधीही आरोच्या भाषेत सुद्धा बोलत नाही। परंतु या हरामखोरानं, या RSSच्या माणसानं मला इतकं आणलं साहेब की बस माझ्या अजून छातीमध्ये चमका निघताय साहेब, माझ्या ब्रेनमध्ये मला चक्र येत आहेत, गाठी असतील, माझा MRI केला गेला नाही, घाटीमध्ये यांनी काय गोष्टी लावायला मला माहीत नाही साहेब। पण माझी सोनोग्राफी केली, माझे एक्सरे काढलेत, मी सगळे माझे पुरावे तुम्हाला दाखवत आहे, साहेबांना दाखवतो, डॉक्टरांना दाखवतो। मला फक्त तुमच्याकडून न्याय हवा आहे, मला एवढीच अपेक्षा आहे। आणि सर्वांना सांगतो की मला मित्रांनो, तुमच्या अशाच कार्य होतील पण तुम्ही थांबू नका। बाबासाहेबांची मुवमेंट तुम्हाला न्यायची आहे, हे मनोवादी तुम्हाला मारते। 2014 येणार वर्ष हे तुमचं फार महत्त्वाचं वर्ष आहे मित्रांनो। एवढं मी बोलून माझे 2 शब्द संपवतो। जय भीम, जय भारत। डीवायएसपींना माझं आव्हान आहे की कार्यकर्ता मारताना शांतपणे बघू नका, त्यांच्या जीवाला धोका आहे। येणाऱ्या 2-3 तासामध्ये त्यांच्या घरी संरक्षण गेलं पाहिजे, त्यांना पोलीस संरक्षण दिलं पाहिजे। त्यांच्या जीवितास काही झालं तर याला सर्वस्वी जबाबदार राज्य सरकार आणि प्रशासन असेल, हे सुद्धा या माध्यमातून मी जाहीर करतो। यातील आरोपींवरती कठोर कारवाई झाली पाहिजे। आजपासून राज्यव्यापी आम्ही भूमिका घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, असं आव्हान तमाम महाराष्ट्रातल्या आंबेडकरी कार्यकर्त्यांना करतो। पक्षाचा विषय नाही, विचारधारेचा विषय नाही, कोण्या या ठिकाणी वैराचा विषय नाही, हा आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याचा विषय, निळ्या झेंड्याचा विषय। कार्यकर्ता वाचला तर चळवळ वाचणार आहे। यांना जी मारहाण केली तो फक्त याच्यासाठीच आहे की पैठणमध्ये एकही कार्यकर्ता स्वाभिमानाने पुढे लढायला आला नाही पाहिजे, यासाठीचं हे सर्वात मोठं षडयंत्र आहे। पालकमंत्री राजकीय पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, एवढी मोठी घटना घडली, निवेदन दिलेत, बातम्या आल्यात, नाही गेले भेटायला घरी। पालकमंत्री आहेत, पैठणचे आहेत,
स्थानिकचे आमदार आहे, संवेदनशील मानवता असेल दुसऱ्या पक्षाचा, पण नाही भेटायला गेले, नाही भूमिका मांडली. आताही त्यांना माझं आव्हान आहे की कुणालाही पाठीशी घालता कामा नये. आज हे तर उद्या तुम्ही कार्यकर्ता वाचला तर चळवळ वाचल, आणि चळवळ वाचली तर बाबासाहेबांची ही मुवमेंट वाचल. एवढंच असणारं आव्हान करतो. जय भीम.